नमस्कार. आज आपण 1 कप गव्हाच्या पिठापासून टेस्टी, खुसखुशीत आणि चहा सोबत खाण्यासाठी स्नॅक्स रेसिपी बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही खूप खुसखुशीत अशा इथे मी गव्हाच्या पिठापासून या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. हेल्दी आहेत. तर यामध्ये आपण काय काय वापरलं तर हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो इतका लाल भोपळा घेतलेला आहे. या लाल भोपळ्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ही रेसिपी बनवत असताना हा भोपळा शक्यतो पिकलेला असेल तर खूप छान. तर इथे मी जवळपास पिकलेला भोपळा घेतलेला आहे. त्याची आपल्याला अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहेत. पोटॅटो पिलर असेल तर त्याने देखील तुम्ही झटपट काढू शकता. आता इथे मी सुरेने हे सर्व साल काढून घेते आणि आता हे सर्व साल काढून झाल्यानंतर या भोपळ्याच्या आपल्याला साधारणपणे फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्या आवडीनुसार पातळ फोडी केल्या तरी देखील चालतील किंवा इथे तुम्ही भोपळा किसून घेतला तरी देखील चालेल. पण आता इथे थोडासा आपल्याला वेळ वाचवायचा आहे, झटपट काम करायचं आहे, त्यामुळे इथे मी भोपळ्याच्या फोडी करून घेत आहे. तर तुम्ही म्हणाल भोपळ्यापासून काय पुऱ्या बनवायच्या आहेत त्या तर मग घाऱ्या झाल्या. तर घाऱ्यांसारखाच हा प्रकार आहे, पण घाऱ्या न बनवता आपण इथे थोडासा या रेसिपीला ट्विस्ट देणार आहोत. मस्त चटकदार अशी ही रेसिपी लागते. लहान मुलांना टिफिनला देखील देऊ शकता आणि चहा सोबत जर म्हणाल तर झटपट आणि 4 ते 5 दिवस सहजपणे ही जी रेसिपी आहे ती टिकते. तर आता इथे एक पॅन घेतलेला आहे. या पॅन मध्ये आपल्याला या भोपळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला तेल वगैरे काहीच आता घातलेलं नाहीये. तर सर्व या फोडी आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि याला आता हा भोपळा वाफेवरती शिजवून घ्यायचा. यामध्ये आपल्याला कुठेही पाणी वगैरे घालायचं नाही. यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि मंद आचेवरती हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. वाफेवरती आपण हा जितका भोपळा शिजवू तितका हा भोपळा गोडसर लागायला लागतो. त्याचा गोडवा हा खुलून येतो. जर तुम्ही डायरेक्ट जर किसून याच्या पुऱ्या जर केल्या तर तितका गोडवा या पुऱ्यांमध्ये येत नाही. त्यामुळे इथे आपल्याला गूळ किंवा साखर वगैरे घालावी लागते. पण अशा प्रकारे जर तुम्ही भोपळ्यापासून पुऱ्या बनवल्या तर खूप छान असा भोपळ्याचा गोडवा येतो. तर आता पुन्हा यावरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत आणि थोडासा भोपळा कच्चा होता तो शिजवून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघा झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा हा भोपळा व्यवस्थित आपण परतून घेऊया, हलवून घेऊया. आता बऱ्यापैकी या फोडी सॉफ्ट झालेल्या आहेत आणि बघा साधारणपणे हा भोपळा आता शिजत देखील चाललेला आहे. तर आणखीन थोडंसं याला आपण जर शिजवून घेतलं तर खूप छान असा जो उकडलेला बटाटा असतो तसा हा भोपळा तयार होतो. तर आता हा भोपळा शिजलेला आहे. यामध्ये आता आपण घरगुती तिखट घालून घेणार आहोत. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते घालू शकता किंवा लाल साधं तिखट घातलं तरी देखील चालेल. 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. थोडीशी धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे. चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मसाले सर्व या भोपळ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि राहिलेले काही जे थोडेफार मसाले आहेत ते आपण वरतून घालणार आहोत. भोपळा छान असा शिजलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भोपळ्याची फोडी करून हा भोपळा जर असा शिजवून घेतला तर वेळ कमी जातो किंवा कुकरला एक शिटी जरी देऊन घेतली तरी देखील वेळ कमी जातो याचा. पण कुकरला शिट्टी दिल्यामुळे काय होतं हा जो भोपळा आहे तो साधारणपणे म्हणजे त्याचे गोडवा पाहिजे तितकं खुलून येत नाही. तर अशा प्रकारे पॅन मध्ये आपल्याला वाफेवरती त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. म्हणजे काय आहे खालून हा भोपळा मस्तपैकी भाजला जातो आणि वरतून मस्तपैकी असं शिजल्यासारखं टेक्स्चर येतं. आता यामध्ये मी चमच्याभर तेल घालून घेतलं होतं आणि मॅशरच्या सहाय्याने हा भोपळा आपल्याला व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा हा भोपळ्याची पेस्ट तयार झालेली आहे काहीच मिनिटांमध्ये. तर आता हा भोपळा व्यवस्थित पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आता हे मिश्रण आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. तर इथे साधारणपणे मिश्रण कोमट झालं की आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे मिश्रण पटापट थंड पण होईल आणि आपल्याला याच बाउलमध्ये पीठ मळता देखील येईल. आता हे व्यवस्थित सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी 1 कप गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घालायचंय. तर इथे थोडीशी मी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. सोबतच इथे आपल्याला चमचाभर खसखस घालून घ्यायची आहे. खसखस जर नसेल तर तुम्ही इथे तिळाचा वापर देखील करू शकता. छान अशी मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. खूप छान असा फ्लेवर येतो कोथिंबीर आणि कसुरी मेथीमुळे.
आणि यासोबतच थोडंसं 1.5 ते 2 चमचे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे। तर आता या ज्या पुऱ्या आहेत खुसखुशीत जर करायच्या असतील तर तुम्ही इथे तांदळाचं चमचाभर पीठ वापरू शकता, पण आता इथे माझ्याकडे बेसन पीठ जे आहे ते रवाळ आहे, त्यामुळे इथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे आणि 1 कप गव्हाचं चाळलेलं पीठ। पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी 2 महत्त्वाचे टिप्स आहे। एक तर पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी तुम्ही इथे तांदळाचं किंवा रवाळ असं चण्याचं पीठ वापरू शकता। दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण भोपळा वाफवत होतो त्यावेळेस आपण चमचाभर तेल वापरलेलं आहे, त्यामुळे देखील हे पीठ खूप छान असं घट्टसर भिजवायचं आपल्याला आणि त्याच्या पुऱ्या खूप छान अशा खुसखुशीत तयार होतात। तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले। त्यामध्ये थोडंसं मी अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, कारण की भोपळ्याचं प्रमाण इथे थोडंसं जास्त आहे तर सैलसर वाटत होतं, त्यामुळे इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे। कारण की गव्हाचं पीठ आपल्याला इथे साधारणपणे घट्टसर मळून घ्यायचे आहे, त्याच्या पुऱ्या खूप छान अशा खुसखुशीत होतात, शिवाय तेल देखील कमी खेचलं जातं या पुऱ्यांमध्ये। आता हे पीठ झटपट मी मळून घेते। तुम्ही पाहिलंच असेल की हे पीठ मळत असताना कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त भोपळ्याची जी पेस्ट होती त्याच्यामध्ये आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचंय। तर आता हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, बघा इतकं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। आणि आता या पिठाच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत। 5 मिनिटभर तुम्ही हे पीठ रेस्ट देखील करून ठेवू शकता। आता इथे थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हे जो गोळा आहे तो घोळवून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे। तर इथे मी पुऱ्या तयार करून घेतल्या होत्या। या पुऱ्या तुम्ही प्रवासाला देखील घेऊन जाऊ शकता, लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता, संध्याकाळचा नाश्ता म्हणून देखील तुम्ही याला खाऊ शकता, किंवा याचे तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवून देखील लहान मुलांना देऊ शकता। तर अशा प्रकारे ही एक मोठी जी चपाती आहे ती मी लाटून घेतलेली आहे। आता एक एक पुरी लाटत न बसता अशा प्रकारे मोठी चपाती लाटून घ्यायची आणि वाटी किंवा ज्या ग्लास आहे त्याने आपल्याला अशा प्रकारे पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत। त्यावेळेस 6 ते 7 पुऱ्या बनवून तयार होतात, जास्त वेळ देखील जात नाही। एक्स्ट्रा जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, तेल तापत ठेवलेले आहे, तेल छान गरम होणं गरजेचं आहे आणि इथे गॅस आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवून घ्यायचं आहे। पुऱ्या तयार झालेल्या आहेत तळण्यासाठी। आता याला तळून घेऊया। तर तेल छान गरम झाले की नाही ते देखील आपण चेक करून घेणार आहोत। तर तेल देखील गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण या तेलामध्ये मावतील इतक्या पुऱ्या घालायच्या आहेत। तर एका वेळेला 4 किंवा 5 इतक्या पुऱ्या घालून तुम्ही या तळू शकता। तर या सोनेरी रंगावरती खमंग खरपूस अशा या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। लो टू मीडियम आचेवरती नंतर आपल्याला या तळून घ्यायच्यात, म्हणजे छान खुसखुशीत अशा या पुऱ्या तयार होतात। तर ते इथे 5 पुऱ्या घालून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही साइडने आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचंय। पुऱ्या तळत असताना हलक्या हाताने हा झारा आपल्याला या पुऱ्यांवरती हलकासा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे ही पुरी खूप छान टम्म अशी फुलते। तर आता बघा मस्तपैकी या सगळ्या पुऱ्या फुललेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत। तर आता याची दुसरी बाजू आपण पलटून घेऊया आणि सोनेरी रंगावरती या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत। तर आता इथे मी या पुऱ्यांमध्ये लाल भोपळ्याचा वापर केलेला आहे। शक्यतो लाल भोपळा आपण सांबरमध्ये किंवा काही घरामध्ये भोपळ्याची भाजी देखील करून खातात, पण काही लोक जर भोपळा खात नसतील तर अशा प्रकारच्या पुऱ्या जर तुम्ही केल्या, मसाला पुऱ्या ज्याला म्हणतो आपण, तर खूप चविष्ट टेस्टी अशा हेल्दी पुऱ्या तयार होतात। याऐवजी तुम्ही बटाटा वापरू शकता किंवा जी रताळी असतात ते देखील वापरू शकता, खूप छान असा स्वाद येतो त्या पुऱ्यांचा देखील। आता या दुसऱ्या बाजूने देखील तळून तयार आहे, याला आता आपण काढून घेऊया। मस्त खमंग असा सुवास या पुऱ्यांचा सुटलेला आहे। तर आता ज्या राहिलेल्या पुऱ्या आहेत त्या देखील आपण थोड्या थोड्या करून तळून घेणार आहोत। तर या भोपळ्यापासून पुऱ्या तयार केलेल्या आहेत। याची चव साधारणपणे गोड तिखट अशी आहे। यामध्ये आपण गुळाचा किंवा साखरेचा वापर केलेला नाही, जो काही गोडवा आहे तो भोपळ्याचाच आहे। तर अशा प्रकारे हेल्दी अशा पुऱ्या तुम्ही लहान मुलांना बनवून देऊ शकता। भोपळ्याऐवजी तुम्ही बटाटा, रताळं किंवा इतर दुसऱ्या भाज्या देखील घालून या पुऱ्या मस्तपैकी बनवू शकता। या पुऱ्यांना कुठल्याही प्रकारचे चटणी, सॉस किंवा दह्याची गरज नाही। अशा प्रकारच्या पुऱ्या तुम्ही बनवून प्रवासामध्ये देखील घेऊन जाऊ शकता। तर आता या सर्व पुऱ्या मी आता तळून घेत आहे आणि तळून झाल्यानंतर देखील तुम्हाला दाखवणार आहे की ही पुरी किती खुसखुशीत झालेली आहे। तर आता ह्या सर्व पुऱ्या मी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत। जवळपास इतक्या पिठापासून 25 ते 30 इतक्या पुऱ्या तयार होतात आणि आता ही पुरी देखील बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे, खुसखुशीत ही पुरी दिसत आहे। आपण बघूया कट करून मस्त।
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.